तो तुम्ही दिवसात का विचारात घेतोय? हा का विचारात घेतोय? तुझी काळजी घेणारा किंवा तुझ्या तोंडात दाणा टाकणारी त्याची पिलाची आई ही काळजी घेते का पिल्लू काळजी घेते? आईच काळजी. पंख फुटलेले नसतात काही पक्ष्यांचे, तरी सुद्धा ते कसं ते उडते आणि त्या खोकड्या खापावर बसते आणि ते चोच पासून बसले असतात. ते केव्हा येते आई आपण ते दाना तोडात टाकते. असा भक्तांचं तुझं नातं आहे, देवाचं नातं. देवाचं म्हणजे सर की जेव्हा ते काय म्हणतात की भगवंत एवढा सर्वसमर्थ आहे, तो आपल्या आवडत्या भक्ताच्या डोळ्याचा विषय स्वतःच होतो. आता बघ, डोळ्याचा विषय होणं म्हणजे काय? डोळ्याचा म्हणजे मनाचा असेल. दुसरी गोष्ट, मनाच्या माध्यमातून अंतःकरणाचा संबंध येतोच की नाही? येतो की येतोच येतो. आरशात सुंदर स्त्री किती वेळा बघते? ती सुंदर आहे त्याला माहिती आहे ना, तिला आरशात परत का बघावं लागतं? ती स्थित आहे, सारखं पाहावंसं वाटते. कळलं कळलं कळलं. किंवा लग्न करायच्या पूर्वी बायकोचा फोटो केशर ठेवून तो बदून बदून कोण नसताना बघत असतो. म्हणून विचार फोटो आणलाय का? साधे विषय आहे, साधे विषय किती गहन, किती गहन आहे. नाही, डोळ्याचा विषय भगवंतच करणं आणि ही भगवंताचीच कृपा असणं काय केवढं मोठं आहे ते. म्हणजे साहेब तुम्ही म्हणता ना की हे सहज येत नाही, हे कसं होतंय की त्याची कृपा असेल तरच होतंय. त्याची कृपा आहे म्हणूनच आता आपण बोलतो आहोत. होय, म्हणजे सायकलवर असताना त्या हेनं चावा घेतल्यावर सुद्धा असा विचार करणारे किती लोक असतात की भगवंत स्वामींना आवडत नाही. विंचू चावला तरी माणसाला समजावं की आपला आता काहीतरी चूक झालेली आहे. विंचू चावला तरी समजावं. कळलं की प्रत्येक क्रियेला काहीतरी कारण आहे पाठीवर. निश्चित आहे. विंचू चावतो तो कुणाच्या अध्येत चावतो? तुला भगवंताच्या भगवंताच्या अध्येत का चावतो? तर शिक्षेचं प्रायश्चित्त तुला देण्याकरता. काही गोष्टी अशा असतात की काही रोग 3 तासामध्ये प्रगट होतात. 3 तासामध्ये प्रगट होतात. नाही तर ताई काय काही संसर्ग रोग असे असतात ते 3 तासामध्ये प्रगट होतात. त्याला काय करायचं? डिसीज. हा, काही माणसं अशी असतात की त्यांच्या ग्लँड शरीराचा वास देत असतात. तो मनुष्य आला जवळ की त्याच्या ज्या शरीराच्या ग्रंथी आहेत त्याचा वास होतो, त्याचा वास आपोआप येतो. कारण आपली शुद्धता झालेली असते. होय, कळलं तुला? आणि त्यांचं ते काय होतं, पूर्वजन्माला अनुसरून आणि काहीतरी विकृती असल्या कारणानं हे शरीरामध्ये निर्माण होतं. म्हणून काय परमेश्वराला माझं म्हणणं म्हणजे जगाचा त्याग करणं. परमेश्वराला माझं म्हणणं म्हणजे जगाचा त्याग करणं. म्हणजेच काय, एक खरा भगवंत आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळंच खोटं आहे. बघितलं, सगळंच खोटं आहे. खरं एकच असणार आहे. आणि ते खरं केव्हा होतं की जग खोट्याचा अनुभव आल्यानंतर. तुझे 1000 रुपये करा बुडवलं असं समजायचं, मग तो म्हणाल खोटा आहे म्हणून, त्यांना आपला शब्द पाळा नाही. बरोबर आहे ना? हीच प्रचिती ठाई ठाई तुला मला येत असते. कोण खरं बोलतो तुझ्याबरोबर, माझ्याबरोबर? कुठल्या माणसाकडनं काय काम करून घ्यायचं, त्याला कुठला विषय काढायचा हे जाणून ती माणसं शिवड असतात. राजकारणच्याकडे गेलं की अध्यात्मक बोललो पाहिजे, मग त्यांचा शब्द एखादा आपल्याला टाकायचं, वचन घ्यायचं, वचन असं आहे. कला आहे, कला आहे ती, कला. पुढं
सोपी गोष्ट आहे. हो नाही वाचू. रघुनाथ मर्यादा पुरुषोत्तम असून सर्व सद्गुणांचे भांडार आहे.